हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल स्वातीज किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आपण डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत। विंटर स्पेशल अशी ही रेसिपी आहे, कारण आपण याच्यामध्ये जे जिन्नस वापरणार आहोत म्हणजे खारीक, खोबरं, गूळ, ड्राई फ्रूट्स हे आपल्या शरीराला उबदारपणा आणि ऊर्जा मिळवून देणारे पदार्थ आहेत, जे हिवाळ्यामध्ये खूप आवश्यक असतं। लहान मुलांसाठी तर हे लाडू खूपच पौष्टिक असा नाश्ता आहे आणि बाळंतपणानंतरचा हा आहार। तर चला सुरू करूयात आपण आजची रेसिपी, पौष्टिक डिंकाचे लाडू। डिंकाचे लाडू बनवण्यासाठी आपण साहित्य काय काय घेतले ते आधी पाहूयात। तर इथे आपण खारीक घेतली आहे 250 ग्रॅम, म्हणजे एक पाव। त्याची पावडर करून घ्यायची खारीकची। गूळ घेतला आहे, हाही 250 ग्रॅम घेतला आहे, बारीक चिरून घ्यायचा। इथे आपण खोबरं खिसून घेतलं आहे, तेही 250 ग्रॅमच घेतले। ड्रायफ्रूट्समध्ये बदाम घेतलेत 1/4 वाटी, मनुके घेतलेत 1/4 वाटी, काजू घेतलेत बारीक चिरून 1/4 वाटी, तूप घेतलं आहे आपण इथे 250 ग्रॅम, खसखस 1 वाटी, डिंक घेतलं आहे आपण आणि 1 जायफळ घेतले, पण हे पूर्ण लागत नाही, 1/4 खिसून टाकायचे आपल्याला। तर हे पदार्थ, हे साहित्य आपल्याला लाडू बनवण्यासाठी लागणार आहे। ही जी खारीकची पावडर आहे ही आपल्याला बाजारातसुद्धा मिळते। आता सर्वप्रथम एका कढईमध्ये गरम करून त्याच्यामध्ये खिसलेलं खोबरं घालून घ्यायचं। ते व्यवस्थित गोल्डन लालसर रंगावर भाजून घ्यायचं। खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे, ते आता एका मोठ्या बाऊलमध्ये काढून घेऊयात। आता त्याच कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे। 250 ग्रॅम तूप घेतलं आहे आपण, गाईचं तूप घेतलं आहे। तूप थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे। तो मस्त फुलेपर्यंत तळायचा आहे मध्यम आचेवर। छान असा फुललेला आहे, अशाच रीतीने आपण सगळा डिंक तळून घेऊयात तुपामध्ये। आता त्याच तुपामध्ये आपल्याला बदामाची काप, म्हणजे बदाम कापलेले, कट केलेले बदाम आणि काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे आणि काजूचे तुकडे हे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे। थोडेसे फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मनुके घालायचे। मनुके हे नंतर घालायचे, कारण ते मऊ असतात त्यामुळे ते पटकन फुलतात। आता मनुके छान फुलायला लागलेले आहेत, इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असे मनुके फुललेले आहेत। आता हे सुका मेवा आहे आपला, तो या खोबऱ्याच्या मिश्रणावर घालून घ्यायचा। आता राहिलेलं आपलं जे तूप आहे त्याच्यावर आपल्याला खारीकची जी पावडर आहे ती घालून घ्यायची आहे। व्यवस्थित छान परतून घ्यायची आहे। हे जे तूप घेतलं होतं आपण 250 ग्रॅम गाईचं, हे संपूर्ण आपल्याला लाडू बनवण्यासाठी वापरायचं आहे।
आणि तुम्हाला थोडं कमी वाटत असेल तर 2 ते 3 चमचे तूप अजून घेतलं तरी चालेल. छान फ्राय झालेलं आहे खारीक पावडर. आता ती सुद्धा त्या खोबऱ्याच्या मिश्रणावर घालून घ्यायची. आता आपल्या त्याच गरम कढईमध्ये गूळ घालून घ्यायचा. हा मध्यम आचेवर मेल्ट होऊ द्यायचा. एकदम मंद गॅस ठेवायचा. तोपर्यंत आपण डिंक छान मिक्सरला बारीक करून घेऊयात. हा छान तळलेला असतो. तुम्ही हाताने जरी मेल्ट असा स्मॅश केला तरी सुद्धा चालेल किंवा तसाच वापरला तरी सुद्धा चालेल. आता ते जायफळ जे घेतलं होतं आपण ते आपल्याला छान खिसून टाकायचं याच्यामध्ये. खसखस टाकायची भाजलेली. आता गूळ आपला छान मेल्ट झालाय. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे पाणी घालायचे. म्हणजे काय होतं, जो आपला पाक आहे तो लगेच घट्ट होत नाही आणि लाडू व्यवस्थित बांधता येतात. 3 ते 4 मिनिट आपण हा गूळ शिजून झालेला आहे. आता तो गूळ आहे तो आपण त्या सगळ्या मिश्रणावरती घालून घ्यायचा आहे आणि ते मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही साखरेचा पाक केला तरी चालेल किंवा पिठी साखर वापरली तरी चालेल. पण बाइंडिंगसाठी तुपाचा वापर जास्त करावा लागतो जेव्हा आपण पिठी साखर वापरतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आत्ता हे खूप गरम आहे त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं. आणि गरम गरम असतानाच हे लाडू वळून घ्यायचे, कारण थंड झाल्यानंतर हे लाडू बांधता येत नाहीत. अशा रीतीने आपला हा लाडू मस्त असा तयार झालेला आहे. अजून एक दाखवते. वा मस्त सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. मस्त होतात एकदम. अशा रीतीने आपले सगळे लाडू बनवून तयार आहेत. या मिश्रणात 25 ते 30 लाडू होतात छोट्या आकाराचे केले तर. आता हे मिश्रण जर थंड झालं तर काय करायचं, तर हे मिश्रण मायक्रोवेवमध्ये ठेवायचं, थोड्या वेळ गरम करायचं आणि मग लाडू बांधायचे. हे जे डिंकाचे लाडू आहेत थंडीमध्ये खूप पौष्टिक आहार आहे. आपली कंबर गुडघे दुखत असेल, सांधेदुखी होत असेल तर याच्यावर हा खूप रामबाण उपाय आहे. तर कशी वाटली ही आजची पारंपरिक डिंकाच्या लाडूची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तुम्ही अजून स्वातीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर हे सबस्क्राईबचं जे बटन आहे त्यावर क्लिक करा. म्हणजे माझा चॅनल सबस्क्राईब होईल आणि हे एकदम फ्री आहे. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि हे जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. परत भेटू अशीच एक नवीन आणि सुंदर रेसिपी घेऊन. धन्यवाद.